जताए आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय जताए आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कमरे से आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कमरे से आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। यशवंतराव चौहान सभागृह में मातंग समाज द्वारा राज्यव्यापी मेलावे का आयोजन किया गया, जिसमें कि ग्राम विकास मंत्री पंकज अताई मुंडे, दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर एवं सामाजिक न्याय राज्य मंत्री दिलीप कांबले एवं आयोजक धनराज थोरात आदि मान्यवरों की उपस्थिति रही। इस दौरान महाराष्ट्र परिवर्तन सेना के पक्ष प्रमुख धनराज थोरात जी द्वारा सभी मान्यवरों का सत्कार भी किया गया। इस दौरान वहां उपस्थित मान्यवरों का क्या कहना था, ये जानते हैं। पंचावर उपस्थित जन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली आणि आपली चुकलेली वाट सोडून बरोबर वाटेला धरलेला आहे। हे या कार्यक्रमात महाराष्ट्र परिवर्तन सेनेचे प्रमुख धनराजजी थोरात, पण मी आतापर्यंत जेवढ्या मंचावर गेले त्या मंचावर या सर्व प्रतिमांचं पूजन नेहमी होतं। कारण पंकजा मुंडे एखाद्या मंचावर जाते तर पंकजा आणि मुंडे यामध्ये गोपीनाथ हा शब्द असल्यामुळे हे सगळ्या प्रतिमा आमच्यासाठी तेवढ्याच महत्वाच्या आहेत। काय म्हणायचं आहे, एक असा तयार आहे समाज ज्या समाजाला कधी स्वप्नही पडलं नाही की आपण आपल्या मेहनतीची शारीरिक कष्टाची काम करून रोजची रोज भाकरी कमवावी आणि पोट पूर्ण न भरता जेवावं आणि आपण कुठेतरी एखाद्या पोत्यावर स्वतःच अंग थकलेलं टाकून द्यावं असं जीवन जगणाऱ्या त्या समाजांना, ज्यांना थकून एवढी गाठ झोप लागत होती की त्यांना स्वप्न कधी पडलं नाही की आपण डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, आपण राजकारणात जावं, अशा समाजाला एकत्र करण्याचं, जागा करण्याचं काम या महामानवांनी केलं। आणि धनराज थोरात, मनीषताई थोरात, शंकर साठे, डॉक्टर राहुल थोरात आणि जमलेल्या माझ्या साऱ्या बंधू आणि बहिणींनो महाराष्ट्रात राहायला मागत असतात। आम्ही जास्त वेळ घेणार नाही। माधवांनो, ताईलाही सभागृह, कांबळे साहेबांनी मलाही सभागृह आहे, पण महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या लोकांना एवढं सांगू इच्छितो की धनराज थोरातांनी सांगितलं साठे, त्याचबरोबर या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्या वीर पुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशा सर्वांना प्रथम वंदन। भारतीय जनता पार्टी का घटक पक्ष महाराष्ट्र परिवर्तन सेना के ओर से राज्यव्यापी एक सम्मेलन यहाँ रखा गया था। उस कार्यक्रम के लिए पंकजादाई मुंडे ग्राम विकास मंत्री कोर कमेटी की थे, वो कमेटी के मेंबर है। दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर, कार्यक्रम के अध्यक्ष सामाजिक न्याय मंत्री दिलीप कांबळे जी और बहुसंख्य सब कार्यकर्ता हमारा इस सम्मेलन में उपस्थित थे। इस कार्यक्रम का ये मकसद था कि मातंग समाज को न्याय मिलना चाहिए, गायरान धारक जो है उनको न्याय मिलना चाहिए, भूमि नहीं उनको भी जमीन मिलना चाहिए, कर्जा का वाटप होना चाहिए, अन्नाभाऊ साठे मंडल बंद है वो चालू जल्दी होना चाहिए, उसका बजट मिलना चाहिए, बहुत सारी समस्या लेके ये सम्मेलन का आयोजन किया गया। कैमरामैन नागेश के साथ विक्रम सिंह पुंडीर, SCN TV न्यूज़, मुंबई।